आतापर्यंत भरपूर जणांना कारल्याची भाजी आवडत नाही. तर आज आपण आईच्या पद्धतीनं थोडेही कडू न होणारी अशी झटपट कारल्याची भाजी बनवणार आहोत. भरपूर जण कारलं कडू न होण्यासाठी ते उकडून घेतात किंवा त्याला लिंबू व हळद लावून ठेवून देतात. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीनं कारल्याची भाजी बनवणार आहोत. तर इथे मी साधारण पाव किलो कारले घेतलेले आहेत. तर हे थोडे पांढरसर रंगाचे कारले आहेत. तुम्ही कुठलेही कारले वापरू शकता. छान त्याच्या बारीक फोडी मी करून घेतलेल्या आहेत आणि एक मीडियम साईजचा कांदा मी ते छान बारीक चिरून घेतलेला आहे. लागणारे मसाल्यामध्ये 1 चम्मच हळद, 2 चम्मच लाल तिखट, त्यानंतर 1 चम्मच अंबारी, त्यानंतर 1 चम्मच धनापूड आपल्याला यामध्ये घ्यायची आहे. 1 चम्मच अद्रक लसूण पेस्ट आपल्याला यामध्ये घालायची आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर, 2 चम्मच बारीक शेंगदाण्याचं कूट आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर अर्ध लिंबू आपल्याला यामध्ये छान पिळून घ्यायचा आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि छान ते मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 चम्मच कांदा खोबऱ्याचा मसाला आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता हे व्यवस्थित छान एकजीव करून घ्यायचं आहे. अजून थोडंच पाणी घालून एक मीडियम घट्टसर असं आपल्याला एक मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर बघा असं एक मिश्रण आपल्याला बनवायचं आहे. त्यानंतर चिरलेल्या कारल्यामध्ये हे सर्व मिश्रण आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित ते सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व कारल्याला तो मसाला व्यवस्थित लागला जाईल. अशाच पद्धतीने तुम्ही ही नक्की कारल्याची भाजी ट्राय करा. त्यानंतर आपल्याला अगदी शेवटी आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित ते सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. कारल्यामध्ये मसाला भरायची टेन्शन, अगदी झटपट अशी ही भाजी लगेच तयार होते. तर आता कढईत छान तपलेली आहे, त्यामध्ये 2 पळ्या आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान तपल्यावर आपल्याला थोडंसं यामध्ये मोहरी आणि जिरं घालून छान ते तडतडून घ्यायचं आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि छान तो कांदा परतून घ्यायचा आहे. लालसर होईपर्यंत आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे. तर बघा कांदा इथे आपला छान लालसर झालेला आहे. आता तयार केलेले कारले आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित ते सर्व हलवून घ्यायचं आहे. तर मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे व्यवस्थित कारले छान शिजवून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित ते आता हलवून घेतलेले आहे आपण. आता आपल्याला यामध्ये अर्धा चम्मच गूळ घालून घ्यायचा आहे. तर यामुळे काय होतं, आपल्या कारल्याची चव अधिक खूप छान लागते. तर व्यवस्थित आपल्याला ते पगळून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित सर्व कारल्यामध्ये तो मिक्स करून घ्यायचा आहे. तर गुळामध्ये एक वेगळी छान अशी चव आपल्या कारल्याला येते. तर आता थोडंसं पाणी घालून व्यवस्थित कारले आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहेत. साधारण 5 मिनिटं आपल्याला छान ते झाकून ठेवायचे आहे आणि मंद आचेवर छान शिजवून घ्यायचे आहेत. तर मध्ये-मध्ये आपल्याला बघून घ्यायचं आहे की जर कारले खाली लागत असतील तर अजून थोडंसं पाणी घालून आपण ते परत एकदा छान शिजवायला ठेवून देणार आहोत. तर बघा आजूबाजूनी तेल छान सुटलेलं आहे. परत थोडंसं पाणी घालून एक 10 मिनिटं आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. तर बघा छान असं तेल आपल्या कारल्याला सुटलेलं आहे. एकदा अशा पद्धतीने जर तुम्ही कारल्याची भाजी नक्की केली तर सर्वांनाच ती नक्की आवडेल. इथे आपलं कारलं छान शिजलेलं आहे. छान असा कोथिंबीर आपण त्यावर घालून घेऊयात आणि आता आपली कारल्याची भाजी खायला एकदम तयार आहे. व्यवस्थित गॅस बंद करून छान झाकून ठेवून द्यायचं आहे. तर आईच्या पद्धतीची कारल्याची भाजी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. भेटूया अशाच पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत टेक केअर. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.